चला मी बुतूर आहे काय? नाईन सफिया कसा म्हणजे ऍडजस्ट करून जावं लागता बघा हे बघा. मागाशी बोललो होतो साईडला दुकान आहेत बरीच, तर दुकानं मस्त फिरत फिरत जाऊया आणि बघत जाऊया काय काय आईला आणि काय आवडते ते पण बघूया. आपण एका हॉटेलमध्ये चाललोय आता, हॉटेल यशवंत, मंदिराच्या करेक्ट बॅक साईडला. काय रे बारक्या नाव करतो आइये पळा ना भाई ओळखताय मग कोण कोणी ओमकार कोण खैलो पुढे असलो कसे ओळखलात असे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. आणि पहिलं तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडे आज सोमवार आहे आणि घरातल्या सगळ्यांना सुट्टी आहे, मला पण आज सुट्टी आहे. तर आपण आज चाललोय मस्त महादेवाला दर्शन घ्यायला. महादेवाचे केरवडे इकडनं बराच लांब आहे आणि सध्या सोमवार चालू आहेत, तर जबरदस्त गर्दी असते आणि लांब लांबवरनं भाविक येतात, अगदी कोल्हापूर वगैरे त्या साईडनं सुद्धा. आणि आमच्या इकडचे प्रत्येक गावातले लोक सोमवारी दर्शन घ्यायला जातात. सो आज आपण पण चाललोय आणि आता निघायचं टायमिंग झालेलं आहे. टाइम आता झालाय करेक्ट बघायला गेलात तर एवढा आहे बघा, 11:31 झालेली आहेत. सगळे रेडी होत आलेले आहेत. मी म्हटलं ब्लॉग स्टार्ट करतो. सो चला निघूया. चला मंडळी, निघायचा टायमिंग आमचा झालेला आहे. तयारी सगळ्यांची झाली बघा. दिव्या सुट्टी बऱ्याच दिवसांनी, पप्पा सगळ्यांना सुट्टी आहे, सगळ्यात राम राम करतो. बाबू अजून एक मेन मेंबर येऊचा. बकरी आता सगळ्यांना बकरीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांका. आता कॅलेंडर बघायला काय चालतं सुट्टी कसली होय होय. चल पाऊस नाही बाहेर आली तर मस्त असा एकदम भारी बघू शकताय. छत्री घेऊया आपण, काय रिक्षाने प्रवास करतलो आणि रिक्षा सुद्धा जबरदस्त रेडी झाली आहे बघू शकता. रिक्षेत मस्त ना गजरो लावलेला आहे बघा. कसली फुलं आहे आई? मोगऱ्याची ना, मोगऱ्याच्या फुलांचा गजरो. मोगरा मी इकडच्या कडे ऐक मला ऍडजस्ट करून करून बसा काय आता. चल बाहेर. चला मी बुतूर आहे काय? नाईन सफिया कसा म्हणजे ऍडजस्ट करून जावं लागता बघा हे बघा. मोठे जोक मारता आई. फोरव्हीलर फिरायचा रिक्षा कमी पडायला लागली आमका, आणि तेव्हा मी सगळी एका टू व्हीलरवरनं जा. विचार करा. बरोबर. तुझा काय मत याच्यावर? आई का सवय काय पण चालता. चला प्रवास कंटिन्यू करूया, मजा येते जबरदस्त. सगळ्यात पहिलं मंडळी स्टॉप घेतलं आपण आपल्या मंदिराकडे येतो, लिंगेश्वर मंदिर मूळ दे करेक्ट मंदिराच्या समोर. वातावरण बघा कसला झालं एकदम भारी, आणि आता असंच वातावरण असणार आमच्याकडे. हे बघा या साईडला हिरवागार मस्त, इकडे शेती आहे. आम्ही उतारलो तरी ते उतार तसंच अजून. हा अगरबत्ती फुला. चला किती मस्त वाटतं बघा आतमध्ये फिरताना मंदिरात, एकदम स्वच्छ सुंदर. बोला लिंगेश्वर महाराज की जय.
लाईट नाही सोमवार. इकडनं दर्शन घ्या. परत एकदा आपली रिक्षा निघाली आणि आता डायरेक्ट आपण महादेवाचे केरवडे. आता इकडे तिकडे थांबायचं नाही कुठे. आता आपण घावनाळे आंबेरी मार्गे जाणार आहोत. आंबेरी तिथेवरनं लेफ्ट. फायनली आपण पोहोचलोय बऱ्याच वेळानंतर. आणि टाइम किती झालेला आहे बघा, 1:15 झालेले आहेत. येईपर्यंत कसे बसलेले बघा आम्ही. बाहेर उतरल्यावर थोडा मोकळा श्वास. आणि या साईडला पार्किंगची सुविधा अशी केलेली आहे बघा. पावसाने चांगलं केलेलं आहे, अजिबात नाही. हा चल जाऊया असे. आईला ओटीचं वगैरे सामान घ्यायचं आहे, ते घेत आपण पुढे जाऊया. आणि या साईडनेच एंटर करायचं आहे मंदिराच्या इकडे. आम्ही तर खूप वेळा येऊन गेलोय. आणि लास्ट टाइम आपण आलेलो क्रिकेट खेळायला आलेलो तेव्हा. आता दुकानं वगैरे बघत बघत आतमध्ये एंटर करूया. इकडे तुम्हाला केळी अगरबत्ती वगैरे सर्व दुकानं पाहायला मिळणार. आता ओटी वगैरे तर घेऊन झालेली आहे आपली. आणि अशी मस्त सुंदर सुंदर दुकान आहेत. आणि करेक्ट या साईडला आपल्या समोर मंदिर. पप्पा येऊन पोहोचले तिकडे. दर्शन तर आपला घेऊन झालेला आहे. आणि आत्ता आपण जस्ट बाहेर आलोय. सो आत्ता जरा जसं की मागाशी बोललो होतो, साईडला दुकान आहेत बरीच. तर दुकानं मस्त फिरत फिरत जाऊया आणि बघत जाऊया काय काय आईला आणि काय आवडते ते पण बघूया. काय घेऊया एक या. तू काय देऊया? ह्या सिम्बॉल ओके. बाकी चांबोले सिम्बॉल. आपण एकतर घेतलं, बाकी सगळे महिलांचे असेसरीज आहेत. चहा पाणी ह्या बघा मंडळी.
गन्सकॉक. लास्ट टाइम आलेलो तेव्हा या साईडला सुद्धा भरपूर दुकानं होती इकडच्या साईडने लागून. कदाचित आम्ही लवकर आलो असो किंवा पाऊस असल्यामुळे दुकानं कमी असतील. आता पावसाच्या पाठीमागे रांगणागड ना या साईडला. बाहेरनं कशी रचना आहे बघा. एका हॉटेलमध्ये चाललोय आता. हॉटेल यशवंत मंदिराच्या करेक्ट बॅक साईडला. जेवण वगैरे सर्वच असतं वाटतं. ओके आपण अपोजिट साईडला आई आणि तिकडे. उसळपुरी काय आपल्या आवडतच आहे तर आपण घेतोय उसळपुरी आणि आई आणि 3 उसळपुरी. काय किती सरबत सरबतच सांग हा नको काय सर्दी झाली आणि सरबत तेलकट नको आता. फायनली आपली डिश आलेली आहे. मस्त आपण उसळपुरी मागवलेला या खायला. फायनली नाश्ता पाणी डन आणि आता घरी जायला निघतोय. काय रे बारक्या नाव करतो आये आये पळा नको आये ओळखताय ओळखताय मग कोण कोण ओमकार कोण खैलो कुडा असलो कसे ओळखलात व्हिडिओ बघताय. नाव का तुझा आदित्य आणि तुझा आशिष. आदित्य आणि आशिष. आडनाव चौकुळकर. खयच घर तुमचा खयच देवळाच्या खाली. चला चला टाटा. म्हणजे आपल्यावरती प्रेम करणारे भेटलेले. आपण गाडीत ऍडजस्ट करून बसणार. आई घेताना सुद्धा विंडो सीट गावली ना आता आहे. गर्मीने परेशान झालो. चला निघतोय. टाइम किती झाला तुम्हाला दाखवतो. हे बघा 2:51 मिनिटं. दुपार आपली इकडेच झालेली आहे. घरी जाईपर्यंत आपल्याला 4-4:30 होणार. पोहोचलो मंडळी घराकडे. एकदाचे टाइम बघा. सांगितलेल्या टायमावरती येलो. 4:30 बोललेले पण 4:09 मिनिटं झाली. आपण घरात बाहेर पडलेलो होतो. आपली लाईट नव्हती कारण सोमवार हा. 51 झाला. 51 किलोमीटर झाला. घामाघूम झाऊक झालेला मंडळी. आता काय नाही. आता कपडे वगैरे चेंज करतो. जरा सर्दी जरा वाढली आहे जरा जोरात. कपडे वगैरे तर आपले चेंज करून झालेले आहेत आणि आलोय मस्त आपल्या खालच्या घरी. तर आता काय नाही. आता टाइम आहे लवकर तर करतो आजचा ब्लॉग इकडेच एंड कारण आपल्याला एडिटिंग करायचं आहे. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.